नमस्कार, माझे नाव आहे रोहिणी. सध्याच्या क्वारंटाईन टाईममध्ये वेळेचे काय करावे म्हणून आम्ही हा चॅनल सुरू केला आहे. तर या चॅनलद्वारे आम्ही आपल्याला सोप्या, पारंपरिक, रुचकर रेसिपीची माहिती सांगणार आहे. माझ्या सासूबाईंना या रेसिपीची माहिती असल्यामुळे आम्ही त्याचे डॉक्युमेंटेशन करायचे ठरवले. चला तर मग पाहूया आजचा पदार्थ आपला बटाटा वेफर्स. तर बटाटा वेफर्स हा वाळवण्याचा प्रकार आहे जो लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडतो. तर आता मी तुम्हाला बटाटा वेफर्स कसे बनवायचे याची रेसिपी पुढे दाखवणार आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे 2 ते 3 किलो मोठे बटाटे आणि चवीनुसार मीठ. तर सुरुवातीला या सर्व बटाट्यांची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. नंतर या बटाट्यांच्या आपल्याला गोल गोल चकत्या करायच्या आहे. यासाठी आपण स्लायसर किंवा सुरीचा वापर करू शकतो. या कापलेल्या बटाट्यांच्या स्लायसेस आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून काढायचे आहे. साधारणतः 4 लिटर पाणी आपल्याला गॅसवर उकळी येण्यासाठी ठेवायचे आहे आणि त्यात 2 ते 3 चमचे मीठ घालायचे आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर हे बटाटे स्लायसेस त्यात टाकावे. किमान 10 मिनिटांनी या बटाटा स्लाइसला नखाने दाबून बघावे की हे योग्य प्रमाणात शिजले आहे की नाही. जर हे जास्त शिजले तर स्लाइसेस एकमेकांना चिटकतील. आता या स्लाइसेसमधून आपल्याला पाणी काढून घ्यायचे आहे. किमान 2 मिनिटे हे स्लायसेस थंड झाल्यानंतर आपल्याला उन्हात अथवा पंख्याच्या हवेखाली दिवसभर वाळू द्यायचे आहे. पूर्णतः वाळल्यानंतर हे बटाटे स्लायसेस आपल्याला असे दिसतील. कढईत तेल गरम करायला ठेवावे. एक बटाटा स्लाइस तेलात टाकून आपण चेक करू की आपले तेल गरम झाले की नाही. आता आपल्याला गरम तेलात आपल्या बटाटे स्लाइस फ्राय करायचे आहे. तर अशा प्रकारे आपले बटाटा वेफर्स खाण्यासाठी तयार झाले आहे.